बेळगाव उत्तरचे जे भाजपचे उमेदवार आहेत रवी पाटील हे आता आमच्याशी जे बोलणार आहेत. आम्ही त्यांच्याशी इथले जे वातावरण आहे त्याबद्दल आम्ही थोडं त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर नमस्कार, आम्ही गोव्यावरून आलेलो आहेत. सर कसं वातावरण आहे तुम्हाला इथे? सर काय डिस्कशन आहे? सगळ्यांना नमस्कार. बेळगावचं वातावरण फार चांगलं आहे. सगळं जनते बंधू भगिनी मला सपोर्ट द्यायला लागले. सकाळीपासून संध्याकाळपर्यंत आमच्याबरोबर प्रचार करायला लागले. आम्ही घरोघर जाऊन प्रचार करायला लागले. आता लास्ट 10 दिवसापासून ऑलमोस्ट 80% आमचं एरिया कंप्लीट झालेले आहे. उद्यापर्यंत आमचं फर्स्ट राऊंड कंप्लीट होते, नंतर सेकंड राऊंड आम्ही चालू करणार आहे. लोक फार खुश आहे. बीजेपीचं जो स्कीम्स आहे त्याच्यामध्ये जो बेनिफिशरीज आहे ते सगळ्यांना बीजेपीला सपोर्ट द्यायला लागले. सर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत उभे आहात? सर म्हणजे काय विषय आहेत, म्हणजे काय प्रश्न आहेत तिथले ते तुम्ही निवडून आल्यानंतर सोडवणार? आमचा मेन मुद्दा डेव्हलपमेंट आहे. बेळगावचं डेव्हलपमेंट आमचा मेन मुद्दा आहे. इथं डेव्हलपमेंट ऑफ द स्कूल कॉलेजेस सगळ्यांना चांगलं बेसिक फॅसिलिटीज द्यायचं आणि फ्लायओव्हर्स करायचं, पोल्युशन फ्री व्हेकल्स आणायचं आणि इंडस्ट्रीज वाढवायचं, असं सगळं टाईपचं सगळ्या सेक्टरमध्ये आम्ही डेव्हलपमेंटचं प्लॅन करायला लागले. किती लीडनं तुम्ही जिंकून येतात तुम्हाला वाटतं? ॲटलिस्ट एक 30,000 लीडनं आम्ही जिंकून येते. यांचा प्रचार इतका धूमधडाक्यात चालू आहे की प्रत्येक गल्लीमध्ये जिथं जाल त्यांना तिथं उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे. महिला पुरुष या सर्वांकडून जबरदस्त पाठिंबा त्यांना मिळत आहे. आपण या ठिकाणी बघत आहात की इतक्या महिला प्रत्येक गल्लीतून आता आमच्या प्रचारासाठी घरातून बाहेर पडलेल्या आहेत. जणू काय सर्वांनी एक दृढ निश्चय केलेला आहे की यावेळेला फक्त BJP भारतीय जनता पार्टी कमळ फूल त्यांना खिलवायचं आहे. म्हणून या सर्वांनी आपला पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. प्रचाराचा झुंजावात तर वेगवान चालू आहे. ही परिस्थिती बघाल तर बेळगाव उत्तरमध्ये रवी पाटील यांचा विजय निश्चित झालेला आहे. रवी पाटील यांना आमचा टेंगीर गली राजगुरू युवक महिला मंडळ आणि रिद्धी सिद्धी महिला मंडळ आणि पोरांचा सुद्धा आमचा रवी पाटीलांना पाठिंबा आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं, आम्ही त्यांना सहकार्य करतो. आमच्या सगळ्यांचा टेंगीर गल्लीचा पाठिंबा रवी पाटीलला आहे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.